यूपीएससी सिव्हिल सेवा परीक्षेमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातून एकाच वेळी 3 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या निकालावरून आदिवासी समजला जाणारा चंद्रपूर जिल्हा ही यूपीएससीमध्ये मागे नाही हे सिद्ध झाले आहे. चंद्रपूर येथील अंशुमन यादव, वरोरा येथील आदित्य जीवने व सावली येथील देवव्रत मेश्राम असे या गुणवंत विद्यार्थ्यांची नावे आहेत. विशेष म्हणजे हे तीनही विद्यार्थी सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. सर्वात कठीण परीक्षा म्हणून यूपीएससी परीक्षेकडे बघितल्या जाते. नियुक्तीसाठी पात्र ठरलेल्या 1771 उमेदवारांमध्ये चंद्रपूर येथील 3 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. सावली येथील देवव्रत मेश्राम यांनी 4वीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद शाळा सावली येथून घेतले. त्यानंतर त्याची नवोदयला तळोदी बाळापूर येथे निवड झाली. IIT खडगपूर येथून त्याने इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केली आणि त्यानंतर यूपीएससीची परीक्षा दिली. पहिल्याच प्रयत्नात त्याने 713 रँक प्राप्त करून परीक्षा उत्तीर्ण केली. तर आदित्य जीवने यांनी 10वीपर्यंतचे शिक्षण वरोरा येथूनच घेतले आहे. नागपूर येथे उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर इंजिनिअरिंगची पदवी घेऊन यूपीएससीची तयारी केली होती. आदित्यने 393 रँक पटकावून ही परीक्षा उत्तीर्ण केली आहे. चंद्रपूर जेटपुरा गेट येथील अंशमून यादव हे पूर्वीपासून उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी 242 रँक पटकावून यूपीएससी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 3 विद्यार्थ्यांनी परीक्षा उत्तीर्ण केल्याने जिल्ह्याच्या लौकिकात मानाचा तुरा रोवला गेला आहे. सर, माझं नाव आदित्य जीवने, मी मूळ वरळ्याचा आहे. मी 2017 मेकॅनिकल इंजिनिअरिंग पासआउट आहे यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग नागपूर इथून. आणि माझं यावर्षी यूपीएससी मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेत 399 रँक आला आहे आणि अपेक्षितप्रमाणे मला IIC सर्व्हिस मिळणार आहे. मी माझ्या यशाचं श्रेय हे माझ्या आई वडिलांना देतो. माझे वडील प्रोफेसर डॉक्टर CK जीवने, आनंदी केतन कॉलेज वरोरा, व प्रतिमा जीवने या हायस्कूल टीचर, जिल्हा परिषद हायस्कूल वरोरा इथे आहेत. व माझी बहीण जी की आता इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम सुरू आहे तिचा, व माझे काका व माझे मामा व समस्त परिवार, मित्र आणि मेंटर. दिल्लीला असताना सर, माझं यावर्षीचा जो इंटरव्ह्यू होता एप्रिलला मला कोविड झाला होता. 24 एप्रिलला माझी परिस्थिती खूप वाईट होती. 18 स्कोर होता सर, आणि त्यातून मला वाचवणारे समस्त अधिकारी जसे की आनंद पाटील सर हे आहेत IAS आणि सचिव आहेत गव्हर्नर ऑफ तमिळनाडूचे, नितीश पाथोडे सर हे आहेत IRS मुंबई, आणि स्वागत पाटील सर हे आहेत IPS दिल्ली पोलीस, आणि महेश भागवत सर IPS कमिशनर ऑफ पोलीस हैदराबाद सर, यांच्या प्रयत्नाने माझा जीव तिथे वाचला आणि आज मी तुमच्या पुढे आहे. आणि मी सर माझे या परिश्रम जे होते हे 2017 पासआउट झाल्यानंतर सुरू केले. हा माझा पूर्णतः तीसरा प्रयत्न व दुसरा इंटरव्ह्यू होता. मागच्या वेळेला सुद्धा मी मुलाखतीला गेलो होतो पण माझा थोडशा मार्क्सनी राहिलेला म्हणजे रँक, पण यावेळेस अपेक्षेपेक्षा जास्त मी असं म्हणेल तर 399 रँक आलाय. सर धन्यवाद, आणि वरोरा चंद्रपूर आणि समस्त महाराष्ट्र आणि देशासाठी मी काहीतरी करून दाखवेल ही माझी इच्छा आहे सर.